तुझे संग नरदरा टम्म फुगलेल्या गुळाच्या पोळीची ही गोष्ट. ही चुरचूर आहे बटर डोशाची. पोटॅटो राईस विथ ग्रीन पीस. फणसाची भाजी हा या दिवसातला एक छान पदार्थ. त्याची जरा पूर्वतयारी. फणस सुरेख चिरून भाजीचा फणस छानपैकी वाफवून घेतला आहे हळद मीठ घालून. आता एक छान पद्धतीने उन्हं उतरली की फोडणीची तयारी करून दाखवी. आज फणसाची भाजी मनसोक्त एन्जॉय करू शकतोय. छान वाफा देऊन सुरेख सुंदर तयार असलेल्या भाजीवर आता शेवटचा गार्निशिंगचा हात. खोबरं आणि कोथिंबीर याची सजावट करून भाजी खायला तयार आहे मंडळी. फणसाची तयार भाजी. मस्त आता फोडणीची तयारी चाललेली आहे फणसाच्या भाजीची. आपली थोडी पूर्वतयारी दाखवलेली आहे. लाल मिरची तयार आहे आपल्याकडे. हिंग मोहरीची सरसरीत फोडणी करायची आहे आपल्याला. गॅस बऱ्यापैकी फ्लेमवर ठेवायचा आहे. हिंग नेहमीपेक्षा थोडासा जास्त घालायचा आहे. हळद घातल्यानंतर लगेचच सोबतीला थोडंसं लाल तिखट. आणि खूप चांगल्या पद्धतीने मस्त खमंग वास सुटलेला आहे. सुरेख सुगंध आलेला आहे. हळद आणि तिखट फणसाच्या प्रमाणात आपण थोडंसं वाढवायचं आहे. फोडणीला जे गेलेलं आहे त्या व्यतिरिक्त पण थोडंसं रंगासाठी आणि चवीसाठी ॲड करून भाजी भरपूर परतायची आहे व्यवस्थित. तयार भाजीचे अपडेट्स लवकरच देते. फणसाची भाजी पैकी डाळीची फोडणी बघूया. डाळ मगाशी दाखवली तुम्हाला त्या क्लिपमध्ये. हेही छान तयारच आहे. सो तेल तापतंय मस्तपैकी. तोपर्यंत गाणी ऐकूया. निहार गाणं म्हण. निहार आजूबाजूला असला की मस्त गाणी चालू असतात आमच्या घरी. सो इट्स ऑलवेज अ म्युझिकल फोडणी और म्युझिकल स्वयंपाक. असं थोडंसं होतं पण घाबरायचं नाही. मस्तपैकी ती उचलायची आणि छान आपण तयार केलेल्या डाळीवर मस्तपैकी ओतून टाकायची. तर आता ही झलक पाहून तर जेवायलाच बसतोय. सो सी यू सून. आंबे डाळीचा आणि पन्ह्याचा घाट. मस्तपैकी सरसरीत डाळ मिक्सरमधून काढून तयार आहे. कढीपत्ता काका तयार आहे आणि मस्तपैकी सोललेला पाठा पण तयार आहे.
आता मस्त फोडणीची तयारी बघा पुढच्या क्लिपमध्ये. आंबे डाळ आणि पन्ह. फणसाच्या भाजीतून छानपैकी अशी वाफ यायला लागलेली आहे. आता आपण ती उघडून पाहिजे. मस्तपैकी सुंदर असा घमघमाट. त्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीचं शिजण्याचं एक प्रोसेस चालू आहे. फायनल चवीचं सेकंड वाफेसाठी ही भाजी पुन्हा एकदा छान परतून झाकण लावून ठेवायची आहे. ही आमची जनाबाई, आमची फॅमिली मेंबर आमच्या सोबत असते गेली 1.5-2 वर्ष. आता ती नातेवाईकच झाली आहे. हे तिचे असे बसण्याचे घरातले कोपरे ती शोधून काढते. वेगवेगळ्या पोझिशन्समध्ये ती झोपते, बसते. तिचं एक सेट रुटीन आहे. तिचं एक लाईफ आहे. आपण तिच्याप्रमाणे ॲडजस्ट करायचं असतं. तिची सकाळ, तिची दुपार, तिची संध्याकाळ, तिची रात्र, तिचं खाणं पिणं वावरणं, तिचं सगळ्याचं एक वेळापत्रक आहे बरं का. आता पुढच्या व्लॉग्समधून जनाबाईची अधिक ओळख होतच राहील. काय जनाबाई, लेट्स जॉईन संगीताज व्लॉग्स ना. मस्त मुगाची धिरडी असं छानसं सारण करून त्याच्यात भाज्यांचे सगळे तुकडे घालून कांदा कोथिंबीर आणि असं मस्त लावून दिले पॅनकेकसारखे की मस्त जातात. पुन्हा पौष्टिक भाज्या जातात पोटात. मुगाचा पौष्टिकपणा. मुगाची धिरडी.